हॅलो यूट्यूब फॅमिली, वेलकम बॅक टू माय यूट्यूब चॅनल मंगेश नल्ले उदगीरकर फ्रॉम लातूर. तर आजच्या या एपिसोडमध्ये आम्ही बघणार आहे आंब्याचा लोणचं. तो लोणचं कसं घालायचं आहे, असे लोणचे जे की 5 वर्ष 4 वर्ष कमीत कमी टिकून राहणार आहे. तर असं नाही की आम्ही शिळापाळा खाता 5 वर्ष ठेवले गेलेलं आहे, असं काही नाही. तर एकदा एक झालं होतं की माझ्या मावशींना माझ्या आईंनी लोणचं दिलं होतं आणि नेमकं त्यावर्षी त्यांचे दोन्ही मुलं शिकायला बाहेर गेले. मग ते लोणचं काय त्यांचं संपलं नाही आणि जोपर्यंत वस्तू खराब होत नाही तोपर्यंत आपण टाकून पण देत नाही. मग ते लगातार कंटिन्युअस त्यांचं 5 वर्ष लोणचं चाललं गेलं होतं. त्याच्यावरून आम्हाला कळलं की हे लोणचं 5 वर्ष टिकून राहू शकतो. तर दरवर्षी आम्ही तर तसं फ्रेश बनवतो, पण एक इन्सिडेंट असं झालं होतं म्हणून तुमच्यासोबत शेअर केलं. तर अशा पद्धतीने तुम्ही लोणचं बनवा, एकदम चटपटीत खमंग एकदम मस्तपैकी, जे की 5-5 वर्षसुद्धा खराब होणार नाही. कारण भरपूर लोकांचे असे इश्यू राहतात की त्यांचे त्यांच्या हाताने जे लोणचं पडलं जातं तर ते लोणचं खराब होऊन जातं. तर असं काही होणार नाही, कोणाच्या हातामध्ये काही नसतं, ते आपल्या रेसिपीमध्ये असतं. कारण लोणचं आहे असं ज्याच्यामध्ये मिठाचं प्रमाण जास्त असायला पाहिजे. कारण मीठ जास्त असलं की ते वर्षानुवर्षे म्हणजे लाँग टाईमपर्यंत ते चांगलं राहतं. मग मीठ थोडंसं जास्त टाका. मग बघा तुमच्या हातांनी सुद्धा जर लोणचं खराब होत असेल तर लोणचं खराब नाही होणार. तर ही रेसिपी नक्की बघा आणि बघा तुमचं लोणचं किती चटपटीत एकदम खमंग खमंग होणार आहे. आणि जे मोहरीचे दाणे राहतात ते तसेच टाकले जातात, ते मला बिलकुल आवडत नाही. त्याचं पावडर जर केलं तर ते म्हणजे असं तोंडी लावायला छान लागतो, म्हणून मला पावडर केलेलं छान वाटतं. त्याच्याने काय होते, ग्रेव्ही जे आहे भाजीला जे रस्सा आहे ते जास्त होतं. शेंगदाण्याचं कूट आपण थोडंसं जास्त बारीक दळलं गेलं तर भाजी रस्सा रस्सा लागते. तर त्याचा जे टेस्ट येतो ते खूप छान येतो. तर ह्याच्यामध्ये आम्ही जे मोहरी आहे ते दळून टाकलेली आहे, जे करून जी आपलं लोणचं आहे रेसिपी ते एकदम छान असं तोंडी लावण्यासारखं खूप छान लागतं. तिची आवड राहते, पण मला अशीच आवडते. तर तुम्ही ह्या पद्धतीने एकदा लोणचं नक्की टाका आणि मला सांगा की कसं झालेलं आहे तुमचं लोणचं. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत व्हिडिओ पूर्ण बघा आणि आवडलं तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. टाटा, बाय बाय. तर हे बघा, माझे जे पप्पा आहेत ते आंबे फोडत आहेत. तर घरच्या घरी आंबे कसे फोडता बघा जरा एकदा ही पद्धत. तुम्हाला नाही तर जर मार्केटमध्ये तुम्ही फोडायला गेलं तर तिकडं 5 रुपयाला एक आंबा असं फोडून फोडी केल्या जातात. तर तुम्ही असं चाकूने जे शार्प चाकू आहे त्याच्याने पण असं फोडी करू शकता. माझ्या मम्मीचे जे लोणचं आहे एकदम खूप छान होतं त्यांच्या हाताचं. माझी मावशी, माझी आजी, आम्ही तिन्ही बहिणी सगळेजण त्यांच्या हाताचं लोणचं खूप सगळ्यांना आवडतं. मग आम्ही घेऊन येता. पण त्याच्यामुळे ते जास्त प्रमाणात टाकतं, म्हणजे 5-1 किलो आंब्याचे ते लोणचं टाकतं, म्हणजे सगळ्यांना ते देता, सगळ्यांना त्यांच्या हाताचं आवडतं म्हणून. पण आंबे ॲक्च्युली त्या टाईमला आले नव्हते अजून. लोणचं घालायचे आंबे थोडं वेगळं राहता, तर त्या टाईमला आंबे नाही आले होते. मग हे जे दुसरे आंबे राहतात कलमी टाईपमध्ये, मग त्याचा त्यांनी लोणचं टाकलेलं आहे माझ्यासाठी. ॲक्च्युली मला यायचं होतं वापस नाशिकला. तर मी माझ्या मम्मीला म्हणले की मम्मी काय माहिती तुमचे आंबे कधी येणार आणि तुम्ही कधी बनवणार आहे लोणचं. तर मला तुमच्यासोबत ही रेसिपी शेअर करायची होती, म्हणून फक्त 2च आंब्याचं मी माझ्या मम्मीला सांगितलं की मम्मी 2 जे आंबे आहेत, जे दुसरे कलमी आंबे ते पण लोणचेचे आंबे नव्हते, तर दुसरे जे कच्चे आंबे होते, कच्चे कैरी होते, त्याचे मी लोणचं घालायला मम्मीला सांगितले होते. तर 2च आंब्याचं त्यांनी कैरीचे लोणचं टाकून डेमो करून दाखवलेलं आहे. कारण की मला ही रेसिपी तुमच्यासोबत शेअर करायची होती. खूप छान लागते हे लोणचं आणि खूप वर्ष टिकून राहतो, हे खास गोष्ट आहे ह्याची. आणि तर नक्की तुम्ही हे रेसिपी ट्राय करा आणि मला सांगा की तुम्हाला आवडलं का नाही, किंवा तुम्ही कोणत्या पद्धतीने लोणचं टाकता तेही मला शेअर करा. आणि बघा मग व्हिडिओ. आता ह्याच्यामध्ये जिरे टाकलेलं आहे, तेल गरम झालेलं आहे, तेल टाकलेलं आहे. त्याच्यानंतर जिरे मोहरी जशी आपण फोडणी देता भाजीला वरणाला, तसं जिरे मोहरी टाकलेलं आहे. आणि त्याच्यामध्ये टाकलेलं आहे लवंग,
लवंग टाकलेलं आहे. लवंगच्या नंतर जिरेचा पूड टाकलेला आहे. जे जिरं ओवाचं पावडर राहतं ना, ते पावडर करून टाकलेलं आहे. तर तेल पडलं कढईमध्ये, त्याच्यामध्ये जिरे मोहरी पडली आणि लवंग पडला आणि जिरं पावडर पडलं आणि आता टाकलेलं आहे त्यांनी मीठ. लोणचं आहे तर मिठाचं प्रमाण जास्त राहतो, कारण खूप वर्ष टिकायचं आहे तर आपल्याला मीठ जास्त टाकावं लागतं. तर चवीनुसार तुम्ही बघा. तर त्यांनी मीठ टाकलेलं आहे. मीठ नंतर टाकलेलं आहे थोडीशी हळद. काही जास्त मटेरियल ह्याच्यामध्ये लागत नाही. अगदी सोप्या पद्धतीने, सहज पद्धतीने तुम्ही लोणचं शिकू शकता. एकदम खूप काही जास्त मटेरियल नाही लागत ह्याच्यासाठी. फक्त मोहरी जास्त लागून जातं, दुसरे तर आपल्याकडे राहतंच. आता टाकलेलं आहे ह्याच्यामध्ये ह्यानी लसणाची फोडणी दिलेली आहे. तर आपलं बघा सगळं मटेरियल जे आहे आपल्याला खरपूस भाजून घ्यायचं आहे. लसूण थोडंसं लाल होऊ द्यायचं आहे. त्याच्यामध्ये लवंग, जिरे, मोहरी, लवंग, लसूण, हळद, मीठ, तिखट सगळं टाकलेलं आहे. मीठ पण त्यांनी थोडंसं जास्त टाकलेलं आहे. एकदम चटपटीत तिखट छान लागतो. तर हे बघा, हे आपलं मसाला जे आहे ते तयार झालेलं आहे. ह्याला थोडंसं मस्तपैकी थोडंसं भाजून घ्यायचं आहे, जेणेकरून ते जे लसूण आहे ते छान व्हायला पाहिजे. बघा कैरी किती छान दिसतंय. मस्त ते फोडणी करून आम्ही त्याला छान स्वच्छ धुवून घेतलेलं आहे, कारण ते लाकडीचं थोडंफार राहून जातं त्याच्यामध्ये. तर हे बघा त्यांनी स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. आणि जे आम्ही मोहरीचं पूड तयार केलं होतं ते पूड जे आहे आता ह्याच्यामध्ये टाकलेलं आहे. फक्त मोहरी दळून घेतली होती आणि ती कच्ची मोहरी होती. कच्ची मोहरी दळून घ्यायची आहे आपल्याला. स्वच्छ करून घ्या त्याला, त्याच्यामध्ये काय आहे का बघून घ्या, निवडून घ्या. त्याच्यानंतर ती मोहरी आपल्याला दळायची आहे मिक्सरमध्ये आणि त्याच्यानंतर ह्या मसाल्यामध्ये टाकायचं आहे. आणि जेव्हा कढई गरम राहते तेव्हा त्याला खाली वर करून परतून घ्यायचं आहे त्या मसाल्याला. तर ही आपली ग्रेव्ही झाली आहे. जेवढं तुमचा पावडर जास्त असणार आहे तेवढी तुमची ग्रेव्ही जास्त असणार आहे. तर ही बघा लोणचं एकदम कमीत कमी तेलामध्ये, नाहीतर एक जण टाकतात भरपूर तेल टाकतात त्या लोणचंमध्ये, जे की मला बिलकुल आवडत नाही. तर एकदम कमीत कमी तेलामध्ये तुम्हाला लोणचं खायला भेटतं तर काय हरकत आहे. तेल काय चांगलं नसतं शरीराला. तर तुम्ही बघा ह्या पद्धतीने जास्त वेळ टिकून राहतो, जास्त वर्ष टिकून राहतो. खायला पण एकदम बरोबरीने टेस्ट देतो आणि तेल पण कमी लागतो. मग किती छान आहे. आता त्याच्यानंतर त्याची ग्रेव्ही करण्यासाठी त्यांनी टाकलेलं आहे ह्याच्यामध्ये पाणी. तर पाणी टाकलेलं आहे. हे बघा ह्याच्यामध्ये जेवढं तुम्हाला रस हे लागतं. पण मेन गोष्ट जी आहे, जे हे आंबा आहे थोडंसं छानपैकी भिजू द्यावं लागतं. म्हणजे जे फोड आहेत आंब्याचे ते एकदा मुरावं लागतं ते ह्याच्यामध्ये, तेव्हा ते त्याची टेस्ट एकदम भारी येणार आहे. तर त्याच्यासाठी थोडं दिवस आपल्याला साईडला ठेवावं लागतं. तर व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब. थँक्स फॉर वॉचिंग. भेटूया पुढच्या भागामध्ये.